गोवा विधानसभेचं पावसाळी अधिवेशन मला वाटतं अक्षरशः विरोधकांच्या अत्यंत गहजब आणि आक्रमक भूमिकेमुळे जवळजवळ वॉशड आउट झालेलं आहे. आणि ते यासाठी झालेलं आहे की सरकारला या संदर्भात विरोधी पक्षांची सहमतीनं समन्वयानं आपलं कामकाज पुढं रेटता आलं नाही. आजही शुक्रवारी आम्ही पाहतो कोल ब्लॉक्स, केंद्र सरकारकडून राज्याला जे कोल ब्लॉक्स मिळाले एवढे त्याच्या व्यवहारामध्ये काहीतरी गफला आहे असा आरोप करत विरोधी पक्षांनी सभात्याग केला. ते सभापतींच्या आसनापर्यंत धावून गेले आणि त्यांनी जे काही भूमिका घेतली त्याबद्दल वाचक किंवा जे काही पाहतायत त्यांनाही तथ्य वाटेल. तथ्य एवढ्यासाठी कारण मागच्या विधानसभेमध्ये हा प्रश्न पुढे ढकलण्यात आला होता. याहीवेळी त्या खात्याचे मंत्री विश्वजित राणे यांनी या अधिवेशनातून हा प्रश्न पुढच्या अधिवेशनापर्यंत पुढे ढकलण्याची मागणी केली आणि तशी त्यांना मान्यता देण्यात आली. वास्तविक हा एवढा गहन महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या विषयावर मागचे 6 महिने या मंत्र्यांना अभ्यास करता आलेला नाही आणि अभ्यास ते करू शकले नाही ही मोठी अचंबेची गोष्ट आहे. त्यामुळेच सरकार काहीतरी लपवू पाहते असा जो विरोधकांचा जो आक्षेप आहे, जी भूमिका आहे त्याच्यामध्ये तथ्य दिसू लागतं. त्यामुळे आता आम्ही पाहतो मागचे 3 दिवस, आज 3रा दिवस आहे, विरोधकांनी कामकाज होऊ दिलेलं नाही आहे. आणि काल तर जवळजवळ रात्री म्हणजे आपण पहाटे म्हणूया, आज पहाटे 4:30पर्यंत विधानसभेचं कामकाज चालू होतं आणि केवळ 3 विरोधी सदस्य होते. अशावेळी तुम्ही विधानसभेचं कामकाज म्हणजे लोकांनी हे पाहायचं नाही का? विरोधी पक्षाने विधानसभेमध्ये सहभागी व्हायचं नाही का? की सरकारला केवळ घाई गडबडीत आणि काहीतरी कशातही पद्धतीनं रेटत हे कामकाज पुढे ढकलायचं आहे. मागच्या वेळी म्हणजे मार्चमध्ये जे विधानसभेचं अधिवेशन झालं होतं ते अधिवेशन अत्यंत कमी दिवसांचं ठेवलं होतं. त्यासाठी कारण देण्यात आलं होतं की कोविड आहे. त्यामुळे पुढचं अधिवेशन पूर्ण वेळेचं आम्ही घेऊ असे आश्वासन सरकारनं दिलेलं होतं. पूर्ण वेळेचं म्हणजे 8 ते 12 दिवस विधानसभेचं कामकाज चाललं पाहिजे. आणि या काळामध्ये अनेक जे प्रश्न आहेत म्हणजे मागच्या अधिवेशनापासून ते आतापर्यंत त्याच्यावर साधक बाधक चर्चा झाली पाहिजे. जी विधेयकं संमत होत आहेत ती घाईगडबडीने नाही, ज्या पद्धतीनं आज ती झाली तर त्याच्यावरती विरोधकांची सुसंवाद साधत त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर त्रुटी दूर करून, कारण हे कायदे होणार आहे, त्रुटी दूर करून हे विधानसभेचं अधिवेशन चाललं पाहिजे. दुर्दैवानं मी असं म्हणेन की या संदर्भात विरोधकांशी मसलं तर सोडून द्या, त्यांची गळचेपी करून ही विधेयकं पुढे लाटण्यात आली आणि अनेक प्रश्न अधांतरी ठेवून हे अधिवेशन चालू करण्यात आलेलं आहे. आणि मला वाटतं आज ते किती वेळ चालेल कोणाला माहीत नाही आहे. ते सरकार ज्या पद्धतीने ते पुढं रेटते ते कदाचित लवकरही संपू शकेल किंवा ते उशिरापर्यंत चालू शकेल. पण काही असो, या विधानसभेनं लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत आणि सरकारच्या विश्वासार्हतेवरती हे प्रश्न जाऊन चिकटणार आहेत एवढं मला सांगावंसं वाटतं.